स्वच्छ सर्वेक्षण 2018मध्ये सहभाग घेतला होता आणि प्रचंड प्रमाणामध्ये नागरिकांमध्ये कुतूहल होतं आणि संपूर्ण नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद देऊन हे शहर स्वच्छ ठेवण्यासाठी हे क्रमांकावरती येण्यासाठी प्रयत्न केला। परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये घोषणा झाली आणि त्यामध्ये शहर देशामध्ये 64व्या स्थानावरती गेल्यानंतर थोडीशी नाराजी पसरली होती। परंतु महाराष्ट्राच्या शासनाच्या GRनुसार नॉन अमृत या रँकिंगमध्ये हे शहर 42 स्थानावरती असून त्यामुळे सावंतवाडी शहराला 5 कोटी रुपये मिळणार असून त्यामुळे सावंतवाडी शहरातील नागरिकांचं आणि त्यासाठी झटणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांचं आणि अधिकाऱ्यांचं आणि सर्व नगरसेवकांचे मी मनपूर्वक स्वागत करतो आणि दिलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद देतो। खऱ्या अर्थाने नागरिकांनी चांगलं सहकार्य केलं आहे। यापुढे शहर स्वच्छ ठेवण्यासाठी नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं आणि यापुढची जी रँकिंग असेल ते 5 स्टार रँकिंग असून 5 स्टार रँकिंगमध्ये आपण शहर पुढे न्यायचं असेल। या रँकिंगमध्ये पण सावंतवाडी शहराने सहभाग घेतला असून खऱ्या अर्थानं ह्या रँकिंगमध्ये पण एक प्रथम क्रमांक येण्यासाठी आपण धन्यवाद।